सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या आरोपी संदर्भातली ही बातमी आहे। सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपी विरोधात आरोपपत्र दाखल करण्यात आले। आरोपी मोहम्मद शरीफुल या विरोधात आरोपपत्र दाखल करण्यात आले। 1000 पानांचं हे आरोपपत्र आहे। सैफच्या घरामध्ये शिरून त्याच्यावर चाकू हल्ला करण्यात आलेला होता आणि या प्रकरणामध्ये आता आरोपपत्र दाखल झालेलं आहे। आरोपी मोहम्मद शरीफुल विरोधात 1000 पानांचं आरोपपत्र दाखल करण्यात आले। मुंबई पोलिसांनी घटनेच्या 3 महिन्यांनंतर हे आरोपपत्र दाखल केले। यामध्ये वैद्यकीय पुरावे सुद्धा जोडण्यात आले। शरीफुल बांगलादेशी नागरिक असल्याची माहिती समोर आली। घटनास्थळी सापडलेला चाकू सैफ अली खानच्या पाठीतून जो काढण्यात आलेला चाकूचा तुकडा आहे आणि आरोपीच्या ताब्यातील चाकूचा तुकडा हे तिन्ही तुकडे एका चाकूचे असल्याचं सुद्धा वैद्यकीय अहवालात म्हटलेलं आहे। आरोपीनं सैफच्या घरामध्ये शिरून त्याच्यावर चाकू हल्ला केला होता।